हॅलो, आज आपण आपल्या क्वाड्रॅटिक इक्वेशनच्या 6th सेशनला सुरुवात करत आहोत. लास्ट लेक्चरपर्यंत लास्ट सेशनमध्ये आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करण्याच्या वेगवेगळ्या मेथड फाइंड आउट केलेल्या आहेत. आता आपल्याला बघायचं आहे द रूट ऑफ द ईच ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन आर रिअल अँड इक्वल. म्हणजे तुम्हाला दिलेले आहेत की रूट काय आहे, रिअल आणि इक्वल आहेत, अँड फाइंड द व्हॅल्यू ऑफ ए. लास्ट सेशनमध्ये आपण बघितलं की डिस्क्रिमिनंट वरून ते रूट्स कसे आहेत, त्याची नेचर कसं आहे, ते कसं फाइंड आउट करायचं हे लास्ट सेशनमध्ये आपण पाहिलेलं आहे. त्याचाच वापर आता करून आपण हे एक्झाम्पल सॉल्व्ह करणार आहोत. तर क्वेश्चन आहे द रूट ऑफ ईच ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन आर रिअल अँड इक्वल, फाइंड द व्हॅल्यू ऑफ के. ठीक आहे, तर त्यातलं फर्स्ट एक्झाम्पल आपण बघूया. 3y square plus ay plus 12 is equal to 0. तर आपण डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू जेव्हा फाइंड आउट करतो तेव्हा आपण काय करतो, तर ते इक्वेशन गिवन इक्वेशन जे असेल ते स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर करतो, त्यावरून ABCच्या व्हॅल्यू फाइंड आउट करतो आणि मग डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू आपल्याला मिळते. तर आता आपण इथे करूया कम्पेअर इक्वेशन ते स्टँडर्ड फॉर्म. कम्पेअरिंग equation with ax square plus bx plus c is equal to 0. So a is equal to 3, b is equal to k, c is equal to 12. ह्या व्हॅल्यू मिळाल्या. सिन्स आपल्याला माहिती आहे इथे की रूट्स काय आहेत, तर रूट्स आर रिअल अँड इक्वल. सो आपण म्हणू शकतो डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काय, 0 आहे. डिस्क्रिमिनंट म्हणजेच काय, तर बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0. ठीक आहे, तर आता आपल्याला लिहायचं आहे की बी स्क्वेअर म्हणजेच a चा स्क्वेअर मायनस 4 इंटू 3 इंटू 12 इज इक्वल टू 0. सो बी स्क्वेअर म्हणजेच के स्क्वेअर. के स्क्वेअरची व्हॅल्यू बीच्या जागी आपण के सबस्टिट्यूट केलेला आहे, मायनस 4 इंटू ए इंटू सी. ए ची व्हॅल्यू 3 आहे, सी ची व्हॅल्यू 12 आहे. सो के स्क्वेअर मायनस 4 3 जा 12, 12 12 जा 144 इज इक्वल टू 0. म्हणजेच के स्क्वेअर इज इक्वल टू 144. सो आपल्याला के ची व्हॅल्यू काय मिळेल, तर 144 चं स्क्वेअर रूट आहे 12, म्हणजे 12 चं स्क्वेअर आहे 144. सो अशा पद्धतीने आपण काय व्हॅल्यू काढली, के ची व्हॅल्यू फाइंड आउट केली डिस्क्रिमिनंटच्या वापर करून. कळालंय तुम्हाला कसं केलंय. त्यातलं सेकंड एक्झाम्पल आपण बघूया. सेकंड एक्झाम्पल आहे kx square kx bracket x minus 2 x minus 2 plus 6 is equal to 0. हे आपलं इक्वेशन आहे सेकंड. तर ते सॉल्व्ह करायचं. आता तुम्ही बघितलं, तुमच्या लक्षात येईल हे जे इक्वेशन आहे हे स्टँडर्ड फॉर्म मध्ये नाही. तर कधीही क्वाड्रॅटिक इक्वेशन जेव्हा आपण सॉल्व्ह करू तेव्हा इक्वेशन काय असलं पाहिजे, स्टँडर्ड फॉर्म मध्ये असणं गरजेचं आहे. तर आता आपण इथे करूया मल्टिप्लाय करायचं. हे जे के एक्स आहे आणि आतमध्ये मल्टिप्लाय करायचं, म्हणजे आपल्याला मिळेल के एक्स स्क्वेअर मायनस 2kx प्लस 6 इज इक्वल टू 0. आता लक्षात येईल तुमच्या की आपलं इक्वेशन स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलेलं आहे. आता आपण काय करणार आहे, कम्पेअर करणार आहे. कम्पेअरिंग इक्वेशन विथ स्टँडर्ड फॉर्म म्हणजे ax स्क्वेअर प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0. सो आपल्याला मिळालं k इज इक्वल टू a इज इक्वल टू k, b इज इक्वल टू मायनस 2k, c इज इक्वल टू. सिन्स आपल्याला माहिती आहे की गिवन रूट्स काय आहेत, रूट्स आर रिअल अँड इक्वल.
आपण काय म्हणू शकतो, डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू असणार आहे 0, म्हणजे बी स्क्वेअर मायनस 4ac इज इक्वल टू 0. ची व्हॅल्यू आहे मायनस 2k स्क्वेअर मायनस 4 इंटू k इंटू 6 इज इक्वल टू 0. 2k चा स्क्वेअर मायनस 2 चा स्क्वेअर 4 k स्क्वेअर, तर आपल्याला मिळेल मायनस 6 4 चा 24 k इज इक्वल टू 0, म्हणजे 4k स्क्वेअर इज इक्वल टू 24k. ठीक आहे. सो 4 ने आपण इथे डिवाइड करूया. 4 4 कट, 4 1 चा 4, 4 6 चा 24. सो आपल्याला मिळालं k स्क्वेअर इज इक्वल टू 6k. आता k ने डिवाइड करूया आपण. k इथला एक कट k होणार, k कॅन्सल, k 1 चा. सो आपल्याला मिळेल k इज इक्वल टू 6. तर अशा पद्धतीने आपण काय केले, तर k च्या व्हॅल्यू या दोन इक्वेशन मध्ये फाइंड आउट करून पाहिलेलं आहे. म्हणजे तुम्हाला जर असा क्वेश्चन आला, गिवन रूट्स आर रियल अँड इक्वल, फाइंड द व्हॅल्यू ऑफ k, तेव्हा आपण काय करायचंय, जी तुम्हाला इन्फॉर्मेशन लास्ट सेशन मध्ये मिळाली होती की डिस्क्रिमिनंट वरून आपण त्याचं नेचर फाइंड आउट करतो, त्याचाच वापर आपण इथे केलेला आहे आणि k ची व्हॅल्यू फाइंड आउट केलेली आहे. ठीक आहे. आता हे जे एक्झाम्पल आहे, तुम्हाला क्वेश्चन काय आहे की अल्फा आणि बीटा आर रूट्स ऑफ वाय स्क्वेअर मायनस 2y मायनस 7, म्हणजे तुम्हाला अल्फा आणि बीटा 2 रूट्स दिलेले आहेत आणि त्यांनी सांगितले फाइंड द व्हॅल्यू ऑफ अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर अँड अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. तर आता तुमच्या लक्षात येईल हे बघून की आपल्याला या केसमध्ये काय करायचं, आयडेंटिटीज यूज करायच्या आहेत. तर या आयडेंटिटीज ज्या आहेत तर तुम्ही तुमच्या प्रिव्हियस स्टँडर्डमध्ये पाहिलेल्या आहेत, 8th स्टँडर्ड 9th स्टँडर्डमध्ये. जस्ट त्या मी तुम्हाला एकदा रिवाइज करून सांगते. रिवाइज करूयात आपण त्या. a plus b whole square is equal to a square plus 2ab plus b square. The first identity. A minus b whole square is equal to a square minus 2ab plus b square. त्यानंतर a square minus b square is equal to a minus b a plus b. या सगळ्या आयडेंटिटी तुम्ही 8th स्टँडर्ड 7-8 स्टँडर्ड मध्येच बघितलेल्या असतील, तुमच्या लक्षात असेल. a plus b whole cube is equal to a cube plus 3ab a plus b plus b cube. तर आता तुमच्या लक्षात येईल जेव्हा ही जी आयडेंटिटी आहे ना, ती जर मी अशा फॉर्म मध्ये लिहिली, म्हणजे हे जे 2ab आहे हे मी लेफ्ट साइडला जर नेले तर ते मायनस 2ab होणार आणि मला मिळेल a स्क्वेअर प्लस b स्क्वेअरची व्हॅल्यू. तीच आपल्याला काय करायची आहे, तर पुढच्या इक्वेशन मध्ये आपल्याला लागणार आहे. म्हणून मी तुम्हाला हे आयडेंटिटीज एक्सप्लेन करते. तर तेव्हा आपल्याला जेव्हा अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअरची व्हॅल्यू काढायची तर आपल्याला या आयडेंटिटीचा वापर होईल. सेम वे इथे सुद्धा बघा, a प्लस बी होल क्यूब मायनस 3ab a plus b is equal to a cube plus b cube. म्हणजे हे जे 3ab हे जे आहे ते मी लेफ्ट साइडला नेल्यानंतर मला हे मिळालं. मला त्या क्वेश्चन मध्ये असा क्वेश्चन आहे, फाइंड द व्हॅल्यू ऑफ अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. त्या केसमध्ये मला ही आयडेंटिटी यूज करायची आहे. लक्षात आले. फक्त आयडेंटिटीज तुम्हाला आता एक्सप्लेन करण्यामागचा उद्देश आहे की तुम्हाला त्याचा यूज आपल्याला या नेक्स्ट क्वेश्चन मध्ये करावा लागणार आहे. तर आता आपण ते इक्वेशन सॉल्व्ह करूया. तो क्वेश्चन सॉल्व्ह करूया. तर आपला क्वेश्चन आहे, अल्फा अँड बीटा आर द रूट ऑफ वाय स्क्वेअर मायनस 2y मायनस 7 इज इक्वल टू 0. या इक्वेशनचे रूट्स आहेत. तर आपण करतो कम्पेअर करतो इक्वेशन लिहू वाय स्क्वेअर मायनस 2y मायनस 7 इज इक्वल टू 0. कंपेअरिंग इक्वेशन with standard form. Comparing equation with ax square plus bx
plus c is equal to 0. So a is equal to 1, we get a is equal to 1, b is equal to -2, c is equal to -7. आता यामध्ये आपण हे जे अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटाचा वापर करणार आहोत किंवा या आयडेंटिटीचा वापर करणार आहोत, त्याआधी मी तुम्हाला एक रिमाइंड करून देते की अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -b अपॉन a. हे काय आहे? द रिलेशनशिप बिटवीन कोइफिशियंट ऑफ इक्वेशन अँड गिवन रूट्स. ठीक आहे. तसंच अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू c अपॉन a. हे काय दुसरं रिलेशन आहे. हे आपण लास्ट सेशन मध्ये बघितले की रिलेशनशिप बिटवीन रूट्स अँड कोइफिशियंट ऑफ इक्वेशन. ठीक आहे. तर ह्याचाही आपल्याला इथे वापर करावा लागणार आहे. तर त्यासाठी मी अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू फाइंड आउट करते, जी आहे अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू -b अपॉन a. मायनस साइन इथेच ठेवली. b ची व्हॅल्यू आहे -2, a ची व्हॅल्यू आहे 1. सो मला व्हॅल्यू मिळाली अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू +2 अँड अल्फा इंटू बीटा इज इक्वल टू c अपॉन a. c किती आहे? तर -7, a आहे 1. सो अल्फा इंटू बीटा ची व्हॅल्यू मला मिळाली आहे -7. तर याला आपण असं म्हणू शकतो सम ऑफ गिवन रूट्स अल्फा अँड बीटा, अँड अल्फा इंटू बीटा म्हणजे प्रोडक्ट ऑफ रूट्स. ठीक आहे. तर आता आपण आयडेंटिटी वापरणार आहे. अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा इंटू बीटा प्लस बीटा स्क्वेअर. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या लक्षात येईल की आपण आयडेंटिटी कशी वापरली. तर आता मी काय करणार आहे इथे अल्फा प्लस बीटा स्क्वेअर -2 अल्फा बीटा इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर. ही व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची. त्यासाठी मी आयडेंटिटीची काय केलं? अरेंजमेंट केली. सो मी आता म्हणू शकते अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू अल्फा प्लस बीटा होल स्क्वेअर -2 अल्फा इंटू बीटा. ठीक आहे. आता अल्फा प्लस बीटाच्या व्हॅल्यू आपण जस्ट फाइंड आउट केल्या. ठीक आहे. त्या व्हॅल्यू काय आहेत? तर अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे 2. सो 2 स्क्वेअर -2 इंटू -7. ठीक आहे. अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू आहे -7. सो आता 2 स्क्वेअर मीन्स 4 मायनस मायनस प्लस 7 2 जा 40. सो मला मिळालं 4 प्लस 40 80. अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर इज इक्वल टू 80. हे माझं फायनल आन्सर आलेलं आहे. लक्षात आलं कसं केलंय? आता आपण बघायचंय क्यूब. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबची व्हॅल्यू आपल्याला फाइंड आउट करायची. त्यासाठी ही आयडेंटिटी यूज करणार आपण अल्फा प्लस बीटा होल क्यूब. सो अल्फा क्यूब प्लस 3 अल्फा बीटा ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा क्यूब. त्या आयडेंटिटी ज्या आता आपण बघितल्या ते a प्लस बी होतं. फक्त इथे आपण अल्फा आणि बीटा वापरणार आहोत. बस रिअरेंज करून घेते मी आयडेंटिटी. अल्फा प्लस बीटा होल क्यूब मायनस 3 अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा. आता ह्या व्हॅल्यू आपल्याकडे ऑलरेडी आहेत. अल्फा प्लस बीटा आणि अल्फा इंटू बीटा म्हणजे सम अँड प्रोडक्ट्स आपल्याकडे ऑलरेडी आहेत. तर त्याचा वापर करूयात आपण. अल्फा प्लस बीटा होल क्यूब. तर अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे 2 क्यूब मायनस 3 इंटू -7. अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू -7 आहे. अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू 2 आहे. तर त्या व्हॅल्यू फक्त मी सबस्टिट्यूट केलेल्या आहेत. 2 क्यूब 8 मायनस हे पूर्ण मी अख्खा एका ब्रॅकेटमध्ये लिहिते म्हणजे कन्फ्युजन नाही होणार. 7 3 जा 21 21 2 जा 42 प्लस मायनस असल्यामुळे -7 इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. ठीक आहे. आता मायनस मायनस आहे तर काय होणार? ऍडिशन. सो 8 प्लस 42 इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब. सो 42 प्लस 8 इज इक्वल टू 50. म्हणजे आपल्याला व्हॅल्यू मिळाली अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू 50. हे आपलं फायनल आन्सर असेल. अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब इज इक्वल टू
दिस इज अवर फायनल आन्सर. लक्षात आले? म्हणजेच आपण थोडंसं वेगळ्या पद्धतीचं हा क्वेश्चन होता तो सॉल्व्ह केलेला आहे. त्यासाठी आपल्याला आयडेंटिटीज माहीत असणं गरजेचं होतं. त्या सुद्धा आपण रिवाइज केलेल्या आहेत. ठीक आहे. तर या इक्वेशन तुम्ही आता बघितलं असेल. हा क्वेश्चन यामध्ये आपण काय केलं तर जे गिवन इक्वेशन होतं ते स्टँडर्ड फॉर्मशी कम्पेअर केलं. त्यानंतर आयडेंटिटीचा वापर करून आपण अल्फा स्क्वेअर प्लस बीटा स्क्वेअर अल्फा क्यू प्लस बीटा क्यूच्या व्हॅल्यू आपण फाइंड आउट केल्या. त्यासाठी महत्त्वाचं अजून आपल्याला काय लागलं तर रिलेशनशिप बिटवीन कोइफिशियंट ऑफ इक्वेशन अँड गिवन रूट्स. ठीक आहे. त्याचाही वापर आपण केलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल की ज्या आयडेंटिटीज आहेत ज्या तुम्ही लास्ट 2 इयर्स पासून शिकत आलेला आहात त्याचा वापर आपण इथे केलेला आहे. म्हणजेच त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे. त्यामध्ये तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. ठीक आहे. तुम्हाला माझं लेक्चर आवडलं असेल, सेशन आवडलं असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट सेशनमध्ये आपण ॲप्लिकेशन ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन पाहणार आहोत.